सगळ्यात पहिला प्रश्न माझ्या शेजारीच जे बसलेले आहेत संजय मोने, एक ज्येष्ठ अभिनेते, यांना आपण विचारूयात की संजय दादा, अभिनयाची सुरुवात मुळामध्ये कुठल्या शहरातून झाली, कुठल्या शाळेमधून झाली, कुठल्या कॉलेजमधून झाली की कॉलेज संपल्यावरती झाली, कुठे झाली आणि नाटकातून झाली की डायरेक्ट मालिकेतून झाली, थोडक्यात सांगावं. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला जो उशीर झाला तो माझ्यामुळे झाला, त्याचं कारण अपरिहार्य होतं नेहमीप्रमाणे, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. याआधी काही वेळेला मी कार्यक्रमाला उशिरा पोचलेलो आहे आणि मी माफी मागून टाकलेली आहे. ती मागताना मला काही वाटलं नाही, ती स्वीकारताना लोकांना काही वाटलं नाही, त्यामुळे आज मला असं वाटलं की अशीच आपण माफी मागून मोकळे होऊ. पण इथे खूप लोक अत्यंत मनपूर्वक ताटकळत उभे असलेले मी पाहिले किंवा बसलेले म्हणू, त्यामुळे मी सर्वांची मनापासून माफी मागतो. ही मात्र मी मनापासून मागितलेली पहिलीच माफी आहे. बघता बघता आता मी ज्येष्ठ कलाकारांच्यात येऊन बसलो. अभिनयामुळे असो किंवा माझ्या वयामुळे असो, पण कसा तरी येऊन मी बसलो, हे काही फार वाईट नाही, चांगलंच आहे. अभिनयाचा प्रवास वगैरे काही नाहीये. जसं लोक रेल्वेचे गार्ड होतात मालगाडीचे, किंवा विमानाच्या टाकीमध्ये इंधन भरण्याची नोकरी काही लोक करतात, काही जंगलामध्ये संदेश पोहोचवण्यासाठी दिवस रात्र वन्य प्राण्यांना चुकून धावतात, तसा माझा हा एक व्यवसाय आहे. बँकेत जसा माणूस काम करतो तसं मी नाटकात काम करतो. समाजाची बांधिलकी वगैरे असल्या जडजड शब्दाने मी स्वतःला बांधून घेत नाही, एक पैसा मिळवण्याचा मार्ग म्हणून मी याच्याकडे बघतो. एकच गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आपण काम करतो तिकडे आपल्याला काम करायला आवडतं, हा एकच प्लस पॉइंट या माझ्या व्यवसायामुळे आहे. मी जर सुतार पक्ष्यांची मोजदाद करायला वन खात्यात नोकरी करत असतो तर मला ती मौज मिळाली नसती, इथे ती मला मिळते. लहानपणी माझा अभिनयाशी काडी मात्र संबंध नव्हता. लहानपणी शाळेमध्ये मी बालनाट्यांमध्ये, ऐतिहासिक नाटकांमध्ये ऑलरेडी मरून पडलेला मावळा किंवा पाऊस न देणारा ढग किंवा एकही पान नाही असं झाड अशी कामं करायचो. मला वेगळंच काही करायचं होतं, मला क्रिकेट खेळायचं होतं, मला स्टॅम्प कलेक्ट करायचे होते, मला दुसरीकडे कुठेतरी नोकरी करायची होती, मला प्रिंटिंगमध्ये काही करिअर करायचं होतं. ते काहीच न जमल्यामुळे मी या व्यवसायात अचानक आलो मित्रांच्यामुळे. आणि त्या काळामध्ये आणि आजही कलाकारांची वानवा किंवा दुर्भिक्ष असल्यामुळे लाजाळू होतो मी. आणि इथे आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जेव्हा समोर काळोख असतो तेव्हा मला स्वतःला जास्त चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस होता येतं, त्यामुळे मी इथे काम करू लागलो. सुदैवाने अनेक चांगले मित्र मला भेटले, अनेक चांगले सहकलाकार भेटले, अनेक चांगले निर्माते भेटले, अनेक चांगले दिग्दर्शक भेटले, आणि त्या सगळ्यांनी थोडा थोडा मदतीचा हात देत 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 23-24 वर्ष मी या व्यवसायात आहे. माझ्या सुदैवाने, रंगभूमीच्या दुर्दैवाने, माझ्या त्या त्या टप्प्यावर रंगभूमीवरचे काही मोठे मोठे नट निवर्तले, त्यामुळे त्यांनी केलेल्या भूमिका मला करायला मिळाल्या. आणि अशा रीतीने हळूहळू मी इथे स्थिरावलो आलो. दुःख एकच आहे, 24 वर्ष झाली मला व्यवसायातून, अजूनही माझ्या भूमिकेचा ठसा असलेली भूमिका मला मिळालेली नाही. यापुढे मिळेल अशी आशा करणं कठीण आहे, बघूया, मिळाली तर मिळाली.